नमस्कार, भटकंती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। छत्रपती शिवाजी महाराजांनी 350 पेक्षा जास्त किल्ले स्वराज्याला जोडले। छत्रपती संभाजी महाराजांनी तर एकही लढाईत पराभव स्वीकारला नाही, पण दुर्दैवाने या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जंजिरा हा एकमेव असा किल्ला आहे की जो मराठ्यांना कधीच जिंकता आला नाही। कित्येक वर्ष सिद्धीने जंजिऱ्यावर अजय असे वर्चस्व गाजवले होते, पण अनेकांना प्रश्न पडला असेल, अखेर शिवाजी महाराजांनी प्रयत्न करून देखील जंजिरा किल्ला जिंकता कसा आला नाही। छत्रपती संभाजी महाराजांनी स्वतःची ताकद पणाला लावून देखील जंजिरा जिंकता आला नाही। जंजिरा जिंकण्यासाठी गेलेल्या कोंडाजी फर्जन यांना सिद्धीने त्याच जंजिऱ्यावर ठार केले होते। इतके सगळे होऊन सुद्धा जंजिरा स्वराज्यात येऊ शकला नाही, परंतु याच जंजिऱ्यावर 300 पेक्षा जास्त वर्ष स्वतःचे अस्तित्व गाजवणारे, स्वतःचे सामर्थ्य दाखवणाऱ्या सिद्ध्यांचा शेवट झाला तरी कसा, हा प्रश्न अनेकांना पडला असेल। जाणून घेऊयात अशा अनेक प्रश्नांच्या उत्तरासह जंजिरा किल्ल्याचा संपूर्ण इतिहास। 15व्या शतकाच्या अखेरीस मलिक अहमदने निजामशाहीची स्थापना केली। उत्तर कोकणाचा ताबा घेत त्याने रायगड जिल्ह्यातील दंडराजपुरीला मुख्य ठाणे बनवले। मिर्झा आली आणि कलब अली हे दोन निजामशाहीचे सरदार तिथे ठाणेदार म्हणून नेमले। तेथील मूळ वस्ती कोळ्यांची, पण चाचे आणि लुटारू त्यांना सतत त्रास देत असत। म्हणूनच ठाणेदाराच्या परवानगीने राम पाटील या कोळ्याच्या प्रमुखाने तिथल्या दंडराजपुरीच्या खाडीजवळील बेटावर मेडकोट म्हणजेच लाकडी ओंडक्याचा किल्ला बांधला। पुढे याच किल्ल्यावर निजामशहाचा सरदार पिरम खान याने आपण व्यापारी आहोत असं सांगून किल्ल्यावर प्रवेश मिळवला आणि आपल्याकडील नशिली मद्य त्या कोळ्यांना पाजून त्यांना बेहोश करून त्यांच्या कत्तली केल्या। कोळ्यांच्या प्रमुख असणाऱ्या राम पाटलाला जेरबंद करून त्याचं सक्तीनं धर्मांतर करण्यात आलं आणि तरीही राम पाटलाचा मुख्य स्वभाव न बदलल्यामुळे पुढे काही दिवसांनी त्याचाही शिरच्छेद करण्यात आला। 1617 मध्ये मलिक अंबरने सिद्दी अंबर याला जंजिऱ्यावर पाठवले। जंजिऱ्याच्या सिद्ध्यांचा हा मूळ पुरुष मानला जातो। सिद्दी म्हणजे आफ्रिकेतील ॲबेसिनिया या भागातून आलेली एक लढवई जमात होती। हाप्साना या भागातील हे लोक हाप्सी म्हणूनही ओळखले जातात। राम पाटलाच्या वधानंतर 1526च्या सुमारास पिरम खान व त्यानंतर बुर्हान खान हा त्या मुलकाचा सुभेदार झाला। पुढे 1667 ते 1571 या काळामध्ये बुर्हान खान याने त्या मेडकोटच्या जागी पक्क्या दगडी जलदुर्गाची बांधणी केली आणि त्याचे नाव ठेवले जझीरा मेहरूब। जझीरा मेहरूब हा शब्द अरबी भाषेतून आला आहे। पुढे जझीरा या शब्दापासूनच जंजिरा हा शब्द निर्माण झाला। जंजिरा किल्ल्याला भक्कम असे 19 बुरुज आहेत। 2 बुरुजांमधील अंतर 90 फुटापेक्षा जास्त आहे। किल्ल्याचा मुख्य दरवाजा पूर्वेकडे असून तो जवळ गेल्याशिवाय दिसत नाही, तर पश्चिमेकडे समुद्राच्या दिशेलाही एक दरवाजा आहे। किल्ल्यावर एक दर्या दरवाजा देखील आहे। सिद्दी सानप नंतर सिद्दी अंबर, सुरुल खान, युसुफ खान, फतेह खान इत्यादी अनेक सिद्ध्यांनी हा किल्ला अखेरपर्यंत मराठ्यांच्या हाती लागून दिला नाही। स्वतः शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत 6 वेळा, छत्रपती संभाजी महाराजांनी एकदा, तर पेशवे काळात 5 वेळा असे तब्बल 12 वेळा मराठ्यांनी जंजिरा किल्ला मिळवण्यासाठी प्रयत्न केले, पण यामध्ये मराठ्यांना शेवटपर्यंत यश आले नाही। फक्त मराठेच काय, स्वतः मोगल आणि इंग्रज सुद्धा जंजिऱ्यावरील सिद्धीचे वर्चस्व संपवू शकले नाही। जवळपास 330 वर्ष अजिंक्य राहिलेल्या जंजिऱ्याची खासियत म्हणजे जंजिरा या जलदुर्गावरील महाकाय तोफा, भक्कम बांधकाम आणि आजूबाजूला समुद्र, याशिवाय मुरुड जंजिऱ्याच्या तटावर असलेल्या त्या काळच्या 572 तोफा, यामुळे जंजिरा अभेद्य होता। जंजिऱ्यावरील सर्वात मोठी व लांब पल्ल्याची तोफ म्हणजे कलाल बांगडी होय।
सद्यस्थितीमध्ये जंजिऱ्यावर कलाल बांगडी, लांडा कासम, चावरी ह्या तोफा आजही आपल्याला पाहायला मिळतात. महाकाय समुद्राचे संरक्षण आणि आग ओकणाऱ्या भयंकर तोफा यामुळेच जंजिरा कोणालाही जिंकता आला नाही. जंजिऱ्याचा पहिला सिद्दी सुभेदार होता सिद्दी सुरुल अब्दुल्ला खान. 1620 पासून तो जंजिऱ्याचा सुभेदार होता. जंजिऱ्यावरील सिद्धींच्या शासनाचा मूळ पुरुष सिद्दी अंबर हा ओळखला जातो. जंजिऱ्याचा पहिला सिद्दी सुभेदार सिद्दी सुरुल अब्दुल्ला खान याच्यानंतर पुढे जवळपास 20 सिद्दी शासकांनी जंजिऱ्यावर राज्य केले. जवळपास 350 वर्ष अजिंक्य राहिलेला आणि तब्बल 20 सिद्ध्यांची कारकीर्द पाहिलेला जंजिरा 3 एप्रिल 1948 ला जंजिरा हा जलदुर्ग स्वतंत्र भारतामध्ये विलीन झाला. जेव्हा जंजिरा भारतीय संघराज्यात विलीन झाला तेव्हा जंजिऱ्याचा शेवटचा सिद्धी शासक होता सिद्दी मोहम्मद खान. जंजिरा भारतात विलीन झाल्यावर जंजिऱ्यावरील सर्व वस्ती तेथून उठून गेली. रायगड जिल्ह्यातल्या मुरुड तालुक्यात चोहोबाजूनी सागरी पाण्याचा वेढा पडलेल्या उसळत्या सागरामध्ये अतिशय रहस्यमय पद्धतीनं बांधलेला जंजिरा किल्ला छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, मोगल आणि इंग्रज कोणालाही कधीच जिंकता आला नाही. जंजिरा शेवटपर्यंत अजिंक्यच राहिला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय शिवराय.